नमस्कार, मी सुवर्ण। बुलेटिन मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत। दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी या बुलेटिन मध्ये बघूयात। राज्यात गेल्या काही दिवसांपासून भोंग्यांच्या मुद्द्यावरून राजकारण चांगलंच तापलंय। या संदर्भात राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी सविस्तरपणे स्पष्टीकरण दिलेलं आहे। राज्यात कायदा आणि सुव्यवस्था टिकवण्याची जबाबदारी आमच्यावर आहे, पण गेल्या काही दिवसांपासून राज्यात कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न सुरू आहे। मात्र या संदर्भात सरकार अतिशय गंभीर आहे। कुणीही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा तेढ निर्माण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला आहे। सोबतच भोंग्यांच्या मुद्द्यावरून लवकरच राज्यातील विरोधी पक्षाची बैठक बोलवणार आहोत, आणि या बैठकीला मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना सुद्धा आमंत्रित केलं जाईल अशी माहिती गृहमंत्र्यांनी दिली आहे। त्यामुळे आता या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय। दरम्यान गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांची आज राज्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली। यावेळी राज्याचे पोलीस महासंचालक देखील उपस्थित होते। गेल्या काही दिवसापासून राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न सुरू आहे, आणि त्याच्या बाबतीमध्ये सरकार अतिशय गंभीरतेने घेत आहे। माझी सगळ्यांना हीच विनंती आहे की कायदा कोणीही हातात घेण्याचा प्रयत्न करू नका। अशा प्रकारची कृती कोणाकडूनही झाली तर त्या संदर्भामध्ये कठोर पद्धतीनं कारवाई केली जाईल। राज ठाकरेंना सुद्धा बैठकीला बोलवणार, सर्व राजकीय पक्षाच्या प्रमुख नेत्यांना बैठकीला बोलवणार, काही संघटनांची देखील बैठक बोलून त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करणार आहे, आणि मग याबाबतचा अंतिम निर्णय घेतला जाईल। मंदिरात स्वच्छेनं सुरक्षितेच्या दृष्टीनं जर CCTV लावले असतील आणि बाकीच्या प्रार्थनास्थळातसुद्धा कोणाला लावायचे असतील तर त्याला सरकारचा काही विरोध असायचं काही कारण नाही, ज्याने त्याने आपापल्या स्वच्छेप्रमाणे निर्णय करावा। भोंग्यांच्या मुद्द्यावरून राजकारण तापत असतानाच आता मनसेच्या नितीन सरदेसाईंनी प्रतिक्रिया दिली। कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई कधी करणार याबाबत सरदेसाई यांनी सवाल उपस्थित केला। गृहमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना या विषयावरती चर्चा करण्यासाठी बोलावणं दिलेलं आहे, कसं बघताय याच्याकडे? त्यांनी चर्चेला सगळ्या सर्वपक्षीय नेत्यांना बोलावलेलं ही गोष्ट नक्कीच स्वागतार्ह आहे, पण ती करत असताना त्याबाबतीमध्ये नक्की त्यांच्या मनात काय हे मात्र कळू शकलं नाही। अतिशय चांगले गृहस्थ आहेत ते, त्यांना खरंच हा प्रश्न सोडवायचा असेल असं मी मानतो, पण त्यांनी त्याच्यामध्ये जे मी वाचले त्यांची मुलाखत पाहिली त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की कुठलेही भोंगे लावायचे असतील तर सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार परवानगी घ्यावी लागेल वगैरे वगैरे, पण हे करत असताना जे परवानगी शिवाय वर्षानुवर्ष चालू आहेत त्याचं काय होणार याचं उत्तर मात्र त्यांच्या संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये नव्हतं। कारण जो परवानगी मागायला येतो आता आम्ही ह्या पद्धतीचं आंदोलन जाहीर केल्यानंतर आम्ही परवानगी घ्यायची, आणि जे विनापरवाना वर्षानुवर्ष बिंदक्कतपणे कायद्याचं उल्लंघन करतात प्रश्न तो म्हणजे मुंबई हायकोर्टात एक पिटिशन दाखल करण्यात आले आहे, त्याच्यात मुंबईतील आकडा जो आहे तो 900 मशिदीपेक्षा जास्त मशिदींवरती भोंगे लावलेले आहेत। कुठेतरी सरकार किंवा गृहमंत्री याच्याबाबत स्पष्ट भूमिका घेत नाहीत, चालढकल करतायत असं म्हणायचं आहे तुम्हाला? मला मी तीच शंका व्यक्त केली, त्यांचा उद्देश कदाचित प्रामाणिक असेल, पण जर आत्ता जे कायद्याचं उल्लंघन करून बिनदिक्कतपणे चालू आहेत त्याच्याबद्दल काय करणार याचा स्पष्ट उल्लेख नव्हता। आज आम्ही आंदोलन जाहीर केलं म्हणून आम्ही परवानगीसाठी जावं, मग ते परवानगी द्यायची किंवा नाही द्यायची ह्याच्यात आम्हाला अडकवून ठेवणार, पण जे त्यांना न विचारता करतायत त्याच्याबद्दल काय याचा उल्लेख त्याच्यामध्ये नव्हता, तो असता तर अधिक बरं झालं असतं। एकीकडे मशिदीवरील भोंग्यांचा मुद्दा गाजतोय, त्या बाबतीत सरकारला अल्टिमेटम दिला आहे, आज नवीन मुद्दा मनसे नेते बाळा नांदगावकरांनी उपस्थित केला आहे तो म्हणजे अनेक हिंदू धार्मिक स्थळं आहेत जी मंदिरं आहेत त्याच्यावरती आम्हाला CCTV पाहायला मिळतात किंवा त्या आवारात पाहायला मिळतात, मात्र मशिदींच्या या आवारामध्ये CCTV पाहायला मिळत नाहीत, ही सुद्धा आता भूमिका तितकीच आग्रही असेल CCTVची? नाही, असायला काही हरकत नाही, आम्ही CCTV लावण्यामध्ये गैर काय, तिथे जर काही गैरप्रकार कुठेही होत असेल तर तो टाळला जाईल त्या निमित्ताने, त्यामुळे ती खरं तर ही स्तुत्य सूचना आहे त्यांची, त्याचं पालन सगळ्यांनी करावं अशी अपेक्षा आहे।
नक्कीच मनसे नेते नितीन सरदेसे आपल्यासोबत होते. त्यांनी स्पष्टपणे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या वक्तव्यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. ती म्हणजे कुठेही सरकारची आणि गृहमंत्र्यांची भूमिका जी आहे या सगळ्यामध्ये स्पष्ट होत नाही आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आनंदसह विशाल पाटील, न्यूज 18 लोकमत, मुंबई.